लग्नाचे सीझन चालू होणार आहेत. ज्या मुलींना येत नाही जेवण किंवा शिकतायत तर इकडून शिकून घेतात. सासूनी बोलायला पाहिजे काय का माझ्या सुनेनी फोडणीला घातलाय. नमस्ते सर्वांना. तर आता बघा 1 वाजले आणि आता मी चाललो आहे पिकअपला. आता आपले टोटल मेंबर्स आहे 5. अशा कंडिशनमध्ये आम्ही काय करतो, माझ्या गाडी 4 बसतात 3 बसतात पण एक एक्स्ट्रा रिक्षा लागते. तर गाडी पण आपण म्हणजे आणणार इकडे होमस्टेमध्ये आणि पाठोपाठ आपली रिक्षासुद्धा येणार. चला जाऊया. चला आलो. तिथे बघा आपले 3 व्हेजसाठी रेडी होत आहेत आणि सुरुवातीला आपण आमरस देतोय. आणि इथे काजल तू काय बनवतेस? कांद्याची भजी. कांद्याची भजी. ओके, गरम गरम बनणार आहे. आणि हे सर्व आपल्या भाज्या रेडी आहेत ना? हो, गरम केले जातात. आता आपले गेस्टसुद्धा आले आहेत आणि ताट वाढल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. हे सर्व भाज्या विजय सर्व रेडी आहेत. कोणकोणत्या भाज्या तरी काजल? आज तोंडली बटाटा, मग नंतर पालेभाजीमध्ये लाल माठ आणि मटकी भाजी मटकीची ग्रेव्हीवाली भाजी आहे. या मम्मी, तुझे फॅमिली मेंबर आले वरती, नंतर भेटायला जा. नंतर जाते भेटायला. हो काय, चल. आणि काल जो व्हिडिओ डिलीट झाला त्याच्यामध्ये तू चिकन रेसिपी बनवली होती ना आजी आत्याच्या घरी. ते काय काय केलं होतं तू? कसं केलं होतं ते? म्हणजे कॉन्सेप्ट काय होतं त्या चिकनचा? चुलीवर कढईमध्ये चिकन फोडणीला दिला होता तो नाही, परत ते परतवला ते नाही, भरपूर डिलीट झाला तुझा. आजी आत्याला दाखवला, आजी आत्याला कन्व्हर्सेशन, आजी चुलीत लाकडं सारत होती, कन्व्हर्सेशन केलं, त्यांच्याशी बोलत होतो. त्यांना इकडे आणायचं प्लॅन कसं ट्रिक होती ते होतं. मग ते चिकन कसलं होतं माहिती का? फक्त कांद्यावरचं चिकन होतं. म्हणजे फक्त कांदा वापरून आपण चिकन दोन्ही प्रकारे कसं करू शकतो, फ्राय पण आणि ग्रेव्ही पण, ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला होता. परत आपण जेव्हा बनवू तेव्हा दाखवू. पण काल पूर्ण खूप बनवलं होतं ते, लॉटच्या लॉट. आणि थोडंफार आम्ही घरी सुद्धा आणलं होतं काजलला टेस्ट करायला. काजल कसं झालं होतं चिकन? चांगलं झालेलं. फ्राय आणि ग्रेव्ही मस्त ना? काय झालं तुम्हाला ते सांगतो की लॅपटॉपमध्ये ट्रान्सफर केलं आणि मी बाहेर आलो तेव्हा बघितलं की ट्रान्सफर कम्प्लिटेड झालं होतं. मला वाटलं का ट्रान्सफर पूर्ण झालं. आणि मग मी काय केलं, लॅपटॉपमध्ये आलं ना, मग ह्याच्या कॅमेऱ्यामध्ये ठेवायची काय गरज आहे, ते डिलीट मारलं. लॅपटॉपमध्ये गेलाच नाही. आणि लॅपटॉपमध्ये बघितलं ना की अर्धेच आले. मला एवढं टेन्शन आलं. मग मी ते काय वेबसाईट उघडले, रिकवर होत होते पण ते भोरकट दिसत होते. म्हणजे जी हाय डेफिनेशन क्वालिटी असते ना ती नव्हती. नशीब मी आपल्या एका गेस्टला पाठवण्यासाठी ना, मी त्यांना चिकन खूप आवडतं म्हणून मी ना व्हिडिओ असा काढला होता मोबाईलमध्ये. तो काढला आणि मी नेहमी फोटो काढत होतो जरा वेगवेगळे थंबनेल ठेवायला. मग ते फोटो टाकून दाखवलं त्यांना. चालेल. आता थोड्या दिवसांनी आता आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी रेसिपीज ट्राय करणार आहे आणि मम्मी पण तुम्हाला आता वेगवेगळे रेसिपीज बनवून दाखवणार आहे. मग आता तुला जेवायला जे काय चालू आहे आधी आपलं गेस्ट. हो. आणि गॅसने विचारल्यावरती नॉनव्हेज मिळेल का काजल? हां, काय झालं आता कॉन्सेप्ट कसं असतं, एक आपले सबस्क्रायबर असतात, एक सबस्क्रायबर फॅमिलीमधून असतात, बाकी सर्व त्यांना घेऊन आलेले असतात. त्यांनी सर्वांना घेऊन आलेले असतात. ते एक जण वरती आहे ते ओळखीचे आहेत आणि बाकीचे आहेत ते म्हणतात की नॉनव्हेज मिळतं का, नॉनव्हेज तुम्ही देता का? काजल बोललं तुम्ही जे मागाल ते मिळेल. इव्हन तुम्ही आत्ताही मागितलं तरी आम्ही तुम्हाला ऑमलेट देऊ शकतो आत्ता सुद्धा व्हेज थालीमध्ये, बरोबर ना? बाकी फिश चिकन आता अवेलेबल नाही म्हणून मग तुम्ही 1 दिवस अगोदर सांगा, तुम्हाला आम्ही सर्व प्रोव्हाइड करू. वा वा वा, भाज्या बघा छान. अजून एक भाजी इकडे राहणार आहे ना, ह्याच्यात चमचे ठेवायला पाहिजेत. आणि 2 चपात्या दिल्यात आपण. एक भाजी गायब झालेली आहे. हां, ही बघा, ही भाजी पण कशी टेम्पटिंग वाटते बघा, मस्त. आणि आपलं प्रत्येक भाजी आणि हे सर्व गरम असलं पाहिजे वरती जायच्या अगोदर, बरोबर ना? गरमच असतो. येस. इकडे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे. 3 भाजी, भजी, वरण भात, आमरस, सॅलेड, लोणचा, पापड आणि पापडाच्या पाठी चपात्या आहेत 2. तर असे आम्ही घेऊन जातो. 3 थालीची ऑर्डर आहे. चला. चला. आणि आता मी तुम्हाला पण वरती नेतो.
तर वरती ताट गेल्या गेल्या अजून ऑर्डर आहेत. 2 आमरस वाट्या, त्याच्याबरोबर 2 चमचे ठेवा, 2 भजी पाहिजे आणि 2 पापड पण पाहिजे काजल. ऐकलं काय? म्हणजे प्रत्येकाने ज्यांना आवडलेलं आहे त्यांनी डबल घेतलेलं आहे, कारण भजी कशी आवडतात ना असे गरम गरम. तर बघा ऑर्डर आल्यानंतरच आम्ही भजी करायला घेतो. म्हणजे जर तुम्ही मागताय तर 2-4 मिनटं थांबायला लागणार. आता ह्याच्यात का की पापड पण पाहिजे, 2 पापड. बरोबर. तिथे बघा भजी होते तोपर्यंत पापड पण व्हायला लागतील ना. काकी भजी आणि पापड आणतील तोपर्यंत मी इकडे आमरस घेऊन ठेवलं चाललो. आणि इकडे काय एक्स्ट्रा घेतलंय काय घेतलंय ते 3 वेळेस थाली, 2 भजी, 2 आमरस, 2 पापड लिहा. 2 पापड राहिले. हे काढू. हा. आणि हे सर्व एक्स्ट्रा चार्ज होतात इकडे, बरोबर ना. चला चला आता काय मागितलं काकी? सॅलड. ओके. आता काळू आणि बुबूला थोड्या वेळाने जेवण. आता ते रेस्ट करतात आहेत, आता झोपतात आहेत ते, है ना. झोपा, झोप. काजल सॅलड पाहिजे. काय हसते काय? तू काजल इकडे, काजल लवकर इकडे. किती भजी खाल्लेस तू? नाही, मी 2च दिली. खाल्ले किती तू? हे बघ आताची पहिली अर्धी झाली आहे. फिर अशी फिर, नाही अशी फिर, लवकर फिर. अरे टेस्टिंगला दिली फक्त. इथे बघा मम्मीला डॉक्टरने भजी, पापड, लोणचं, तेलकट, तिखट जे पोटाला प्रॉब्लेम देईल ते खायचं सर्व सोडलेलं आहे. मी जसं वरती गेस्ट बरोबर बोलायला जातो, सर्व करायला जातो, इकडे लपून खातात. आणि मग नंतर सांगतात माझं डोकं गरगरायला लागलं, माझं पोट दुखायला लागलं. मग माझं ब्लॉगिंग पासून डोकं साईडला होतं, नाही मी तुम्हाला काही कंटेंट दाखवू शकत. इकडे हसत राहतात बघा. एकच भजी नाही खायचं. पप्पू बोलला भजीला 1 नंबर मस्त झाले आहेत. म्हटलं बघूया हो, कशी आहे. भजी एकदम सुंदर झाली आहे ही. म्हणजे भजीमध्ये भजी ह्याला बोलतात गरम. तुम्ही विचाराल की ह्याच्यामध्ये काही जास्त झाला पाहिजे किंवा कमी झाला पाहिजे, तर काहीच नाही. हा, म्हणून मी म्हटलं टेस्टला बघूया. बघितलं? एकदम परफेक्ट भजी याला म्हणतात, एकदम परफेक्ट भजी. हा, ही काजलने केलेली आहे. कांदा भजी. म्हणून त्यांना आवडली ना, 2 मागवले ना अजून. आणि मेन म्हणजे काके कशी गरम आहे ना. काकीनं ते एक टेस्ट करायला. काकी एक टेस्ट करून बघा तिकडची आणि सांगा कशी झाली. कधी असे स्टॉलवरती मिळणं पण मुश्किल होतं असेवाले. त्याचा कुरकुरीतपणा व्यवस्थित आला, त्याला मीठ व्यवस्थित लागलं आहे. मी तरी यावेळी कसं स्पायसी जरा कमी केलंय, कारण की आपले आलेत ना गेस्ट, त्यांना माहिती ना आतापर्यंत कसं जेवतात ते स्पायसी ते कसं, म्हणून मीडियम ठेवलं. नेक्स्ट व्हेज नारळचे आलेले आहेत आणि बाकी इतर काय काय सामान आहे ते सर्व दाखवतो बघा. चल हे वजन आहे. नारळ हे त्याच्यात आवाज झाला टुनटुन. बुद्धीचे बिस्किट. चला आता तुम्हाला पटकन दाखवतो बघा सर्व. अरे हे बुब्बूसाठी आणलेलं आहे. लास्ट टाइम जे आणलं होतं ना ते संपलं. असं येतं जरा उजेड दिसतो. मीठ, सर्व पदार्थात मीठ लागतं. तर मीठ हे घरी कधी संपायला नाही पाहिजे. भजी बनते म्हणून बेसन, आणि मम्मी आता काहीतरी तुम्हाला दिवाळीचा फराळ करून दाखवणार आहे म्हणून मैदा, आणि त्यासाठी काजू बदाम लागणार. ते काजू बदाम काळे मनुका, आणि इथे आहे घी, साजूक तुपात आपण बनवतो ना. आणि इथे मला जरा खायला वाटलं काहीतरी, थोडंसं खायला पाहिजे. आणि बाकी इकडे नारळ बघा. कितीला आहे यावेळी नारळ? 19 रुपये, 1 रुपये वाढवलेला आहे. हे परत मी आपण घेतले ना म्हणून वाटतं. ते 15 नारळ आलेले बघा 4-5 दिवसाअगोदर, 1 आठवड्यावर ते संपले. आता हे नवीन 10, म्हणजे असे 10-20 का आणतो 15 नंतर ते ना चुकत जातात. तर हे झालं. आता असं वाटतंय कांद्याची घोण पहिलीच आणली असते, ते 10 रुपये किलो होते तेव्हाच परवडलं असतं. आता कांदे किती किलो असेल काजल फक्त गॅस करा. आजचा कांदा कसा किलो आहे? 30-35 45. काय एकीकडे 60 पण होते, म्हणजे जशी व्हरायटी होती ना 45, 50, 60, म्हणजे वेगवेगळ्या दुकानात. तर हे रेग्युलर होते म्हणून त्यांनी 50 चे 45 ला मला दिले. एवढे कसे महाग झाले? बटाटे 30, काय माहित नाही. आणि कांदे तर आपल्या जेवणाला जास्त लागतात. त्यासोबतच आता वरती मेथीच्या भाजीची ऑर्डर आहे. मी 3 दुकानं फिरलो. पहिल्या दुकानात मेथी नाही, दुसऱ्या दुकानात मेथी नाही. मग काजलला फोन केला, काय करू त्यांना फोन, मग नाही, जरा बाईक घेऊन पुढे गेलो.
म्हणजे आम्हाला एफर्ट्स लागतात इकडे, एवढं सिंपल नाही, कारण हे शेवटी गावच झालं आणि भाजी आणि हे सर्व आणायला इकडून 2 किलोमीटर तरी अंतर आहे आमचं. ते झालं. बाकी सर्व आमच्या रेग्युलर साठी फ्रुट्स. इकडे कलिंगड आणलंय आणि इकडे ड्रमस्टिक्स आणले, म्हणजे आपले शेंगा असतात ना, डांबे ते, आणि ऍपल मम्मीला, आणि इथे चिक्कू आणले. हे 3 फ्रुट्स आणले. बाकी अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. चला आता फटाफट आता रेसिपी बनवायला. काय काम तो कुठे आता, तू प्रिंगल्स खाणार आधी आरामात. इथे कसं आता संध्याकाळ झाली आणि तू संध्याकाळी मार्केटमध्ये गेला ना, तर म्हणून पालेभाजी वगैरे नाहीये. आणि आमच्या इथे रस्सा लांबी करायला पण घेतलेला आहे. सो सगळं दुकानं वगैरे सगळे बंद केलेले आहेत. आता भाजी बघ कशी आहे, एकदम बारीक बघा. आणि भाजी मिळत पण नाही होती कुठे. कशी जुडी आणली आहे ती आपल्याला आपण बघूनच विचारूया. चाय हो, चायवाले 3 रेग्युलर आणि 2 विदाउट शुगर. हो. आणि आमच्या इकडे चहा बघा एकदम मस्त सर्व केली जाते. हे म्हणजे कशात, ह्याच्यातच द्यायला सुरुवात केली आम्ही आता. मी काय आता मी विचारते, आधीपासून मेथीची 20 रुपयाची जोडी आहे बघा, ती छोटीशी. एवढी दाखवा. 20 रुपये. दिसायला एकदम बारीक आहे, पण ती भाजी बघा एकदम साफ करून एवढीशी होणार आहे थोडीशी दिवाळीला. होय, कुचतील त्या आतमध्ये. चला इकडे बघा गडबड चालू आहे. आज आपले जे गेस्ट आहेत त्यांना मेथीची भाजी हवी आहे खायला, तर इकडे मेथीची भाजी बनायला सुरुवात झालेली आहे. हो, मेथीची भाजी चिरते आधी, मग आई बनवेलच मेथीची भाजी. आणि ज्वारीची भाकरी सुद्धा आज, मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी आणि चटणी आणि सॅलड. आणि सॅलड हे त्यांना पाहिजे आहे. बरोबर आहे. म्हणून म्हटलं आज मी स्पेशल बनवते. आज कोणाला हेल्प लोकांना बोलवलेलं नाही. ओके. एवढंच पाहिजे आज ना आम्ही एकमेकांचे हेल्पर्स. आपण घराच्या घरात आणि वरती थाली पोचवायला कोण बोलवलंय? आहे ना आपला एक. ते काय 3 ताटं 4 ताटं 5 ताट आहेत ना आपली. 5 माणसं आहेत आपल्याकडे. मी तुम्हाला एक सांगू, या होमस्टे मध्ये काजल आणि मम्मी जर एकदम व्यवस्थित आणि हेल्दी असेल ना, तर आम्ही हेल्प नको नाही, हेल्प हवी, पण एक म्हणजे भीती वाटत नाही मला की आपले गेस्ट आले तर त्यांना कशी सोय होईल. कारण आमच्याकडे कसं असतं, आपले गेस्ट आले म्हणजे त्यांची सोय झालीच पाहिजे, हे आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. हा, बरोबर. म्हणजे त्याला तर सर्व्हिस इंडस्ट्री म्हणतात. ही आपली सर्व्हिस इंडस्ट्री आहे ना. नाही देऊ शकत आपण. मला तर कधीच एक्सक्यूज द्यायला आवडत नाही. काजल कधी कधी एक्सक्यूज देते मला. पहिला आपण नवीन होतो तेव्हा 15 दिवस आपली हालत झाली. आणि एवढी माणसं आता दिवाळीच्या सुट्टीनंतर बुकिंग बघ, आता गोल्ड सिल्वर सर्व बुक झाले आहेत. तुम्हाला मी सांगतो की अगोदर बुकिंग करून घ्या. आता सर्व खालच्या रूम मध्ये यायला लागले, कारण गोल्ड सिल्वर अवेलेबल होत नाहीत ना. इव्हन जानेवारी पर्यंतचे बुकिंग आलेत. हो, जानेवारी पण सुरू केली आहे. आणि आता रूम एवढा सजवलाय ना, आता तुम्हाला जरा पण गरम नाही होणार. अजून पण त्याच्यात अपग्रेडेशन, अजून पण त्याच्या सर्व्हिस मध्ये एनहान्समेंट विदाउट इवन इन्क्रीजिंग बोलतात ना कॉस्ट ऑफ रूमचे कॉस्ट तेवढेच ठेवून मी सर्व्हिसेस एवढे इन्क्रीज करतोय ना, की इकडे आलेला प्रत्येक व्यक्ती एकदम खुश झाला पाहिजे, की बोलला पाहिजे तिकडे हे आहे तिकडे ते आहे, मस्त वाटतं, सॅटिस्फाईड झाला पाहिजे इकडे. आणि कसं आपण एवढं लांब रत्नागिरीत येतो ट्रॅव्हल करून, कुठून कुठून लोक येतात, मुंबई काय, सांगली काय, सातारा काय, तर येणं हे वर्थ ठरायला पाहिजे. माणसं येतात नागपूर पासून, इथे येणं हे वर्थ ठरायला पाहिजे. नाही यायची तिकडनं पण गोव्यातून पण माणसं येतात. हो, आणि परत गोव्यातल्या जे आलेले होते त्यांनी परत आपल्याला मेसेज टाकले की अवेलेबल डेट्स द्या आम्हाला, म्हणजे त्यांना परत यायचं आहे ना. तुम्ही सुद्धा गोव्यात असाल तर तुम्ही इकडे जरा रेस्ट करायला येऊ शकता, आराम करायला, किंवा काहीतरी वेगळं अनुभव करायला. थाली खायला या. हो, चला. इकडे तेल तापलंय. चटणी कशी बनवते ती बघ पहिली. कसली चटणी आहे ही चटणी? आता त्यांना भाकरी बरोबर पाहिजे ना. कोथिंबीर घेतली, थोडी जास्त घेतली आहे, 2-3 हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे घेतले, लसूण, थोडासा लिंबू पिळायचा आहे त्याच्यामध्ये, आणि आपलं नेहमीचं खोबरं. ओके. खोबरं आणि मीठ. ओके. ही आपली चटणी होणार आहे. आणि भाजीसाठी बघ लसूण ठेचून घेतलाय, कांदे 2-3 कांदे कापून घेतले, 3 हिरवी मिरची, टोमॅटो, मीठ, थोडासा जिरा टाकणार आहे, खोबरं टाकणार आहे, आणि थोडासा त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. ओके. कारण ओली चांगली तवतवीत भाजी झाली पाहिजे भाकरी बरोबर खायला. बरोबर आहे. सुकी पण नको ना, म्हणून एवढं सगळं घेतलंय मी. आज स्पेशल बनवते. म्हणजे काय काय टाकायचं ते ऑलरेडी सांगून झालेलं आहे, कसं टाकायचं ते पण सांगून झालेलं आहे, म्हणजे तुम्ही पुढची रेसिपी बघू नका. नाही बघा मी कशी करते ती, मी कसं टाकते, कधी टाकते ते बघायचं असतं. ओके. हा,
आता मी त्याच्यामध्ये तेल टाकले बघा कढईमध्ये आणि थोडा त्याच्यामध्ये जिरा टाकते. एकदम नीट बघा. का माहितीये का, आता लग्नाचे सीझन चालू होणार आहेत. ज्या मुलींना येत नाही जेवण किंवा शिकतायत तर इकडून शिकून घ्या आताच. मेथीची भाजी कशी बनवायची. न शिकून पण करायला लागली आहे. हा, म्हणजे मी माझ्या माहेरी असं जेवण वगैरे नाही बनवायची, मम्मी बनवायची ना. आपण कसं मी बाकीचे कामं करायची, साफसफाई हे ते असं सगळं, पण जेवण असं नाही बनवलं. पण मला माहिती बघायची ना मी मम्मी काय काय टाकते वगैरे, तर ते सर्व राहू दे. ते माझ्या बाजूला राहून ते कसं एकदम तुझ्या बाजूला राहून जेवण नाही काय बोलतच शिकलो मी. सगळं शिकला एकदम. आता याच्यामध्ये जिरा टाकलाय पहिला, त्याच्यामध्ये आता कांदा टाकते आणि मिरची टाकते. असा सरसरीत आवाज यायलाच पाहिजे. सासूनी बोलायला पाहिजे, काय का माझ्या सुनेनी फोडणीला घातलाय, कळलं. हा, तर यापुढे हे जे शस्त्र आहे ते मी आता काजलच्या हातात देतो आणि मी नाही, मला काम आहे. आणि मी बाहेर चेस खेळायला जातो. नाही, तुम्ही गेस्ट मध्ये कोण चेस खेळायला आलात ना तर काजल बरोबर केला. काजल बरोबर नाही, नाही, to be very frank, हा. हरवतो सगळ्यांना. नाही ना, मी हरवत नाही. हरवतो नाही रे बाबा, हरवत नाही. पण खेळायचं असेल तर काजल बरोबर खेळायचा. नाही. कोण? मला काजलला नाही. नाही, काजलला कुठे ठेवायचं काय ते पण येत नाही, मला पण येत मी अरे कधी ते- चेस खेळलीच नाही. ज्यांना येतं ना, जे बघा ज्यांना डान्स येतं, ज्यांना काय येतं त्यांच्याबरोबर खेळायचं मजा जेवढी नसते ना, ज्यांना नाही येत ना. आता आपल्या गेस्ट मध्ये बघ लहान मुली आले होते, सर्वांबरोबर खेळतो ना मी पटापट खेळतो. ती लहान मुली होती, डिझाईन करत होती चेस मध्ये, मला तिच्यावर खेळताच नाही आलं. हो, ते मजा असते ना वेगळी एक. हे काय झालं? कांदा, जिरा, कांदा आणि मिरची टाकली आहे. ओके, तुम्हाला फ्युचर एक्साइटमेंटसाठी सांगतो. आता उद्या जाऊन मी खास मच्छी आणणार आहे जेट्टीमध्ये जाऊन आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण ती मम्मीची स्पेशल रेसिपी आहे फिशची. म्हणजे तुम्हाला सर्वांना ती घरी बनवता येईल. बरोबर. ओके, चला आता लसूण टाकते आणि लसूण टाकायचीच असते हा भाजीमध्ये, तरच त्याला टेस्ट येते भाजीला. आमच्या सगळ्या भाजीमध्ये लसूण सगळ्या भाजीमध्ये लसूण असतेच. कांदा बघायचे, कांदा मिरची मस्त फ्राय झाली आहे. थोडासा कांदा शिजलाय चांगला बघा, लाल झालाय ना थोडासा, जास्त नाही करायचा, थोडासा. आता त्याच्यामध्ये आहे ना असा आपला ढवळायचा जो काबीट असतो ना तो असा मधीच ठेवायचा आणि त्याच्यावर भाजी टाकायची. टीप आहे ही, अशी भाजी ठेवायची. कशाला माहिती आहे का, पूर्ण भाजीला आहे ना वाफ लागते. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते, त्याच्यावरती खोबरं टाकते. खोबरं आपलं थोडंसं टाकायचं, कारण भाजी छान दिसते खोबऱ्यानी आणि चविष्ट पण लागते. थोडासा शेंगदाण्याचा कूट, पण भाजी जरा मऊ होते, भाकरीबरोबर खायची आहे ना. भाताबरोबर खायची असते ना तर शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल. आता मीठ आहे ना नंतर थोड्या टायमाने टाकणार आहे मी. आता थोडा वेळ 2 मिनिटासाठी झाकण ठेवते, गॅस थोडा बारीक करते. आता तिथे भाजी होईपर्यंत आपल्याला इथे चटणी वाटून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मला खोबरं घ्यायचं आहे. खोबरं बघा असं आमचं किसलेलं असतं, फ्रीजमध्ये किसून ठेवलेलं असतं. मीठ टाकायचं. आता ही चटणी वाटून घेते. आता बघा 2 मिनिटं झाली, भाजी बघा चांगली नरम झाली आहे वाफेने. आता चांगली ढवळून घ्यायची. आता बारीक गॅस करून आहे ना, आता भाजी शिजायला देते. बारीक गॅस करून 2 मिनिटं फक्त ठेवते, नंतर आपली भाजी तयार होईल. तर शिजायला वेळ नाही लागत. तिथे बघा आज आपली थाली रेडी झालेली आहे. दाखव याच्यात काजल काय आहे. मेथीची अरे वा. भाजी,
भाकरी सॅलड आणि चटणी. ओके, वा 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 वा. असे आपले सर्व प्लेट्स एक एक करून जाणार आहेत ना. आणि इकडे भाकऱ्या बसते मी. आणि भाकऱ्या कोणत्या आहेत आज? ज्वारीच्या भाकऱ्या. अरे वा, छान, मस्त. तर असे 2-2 प्लेट एकत्र जाऊ द्या. आता ही झाली ना, अजून एक ताट घे त्याच्या बाजूला हे काय रेडीला. रेडीच आहे केलं तर मी त्यात आता. काय बाकी आहे? सगळं ते जसं सगळं झालं ready? भाजी हो झालं, 2 झाले आताच ready. केलं म्हणून तुला बोलवलं. तिकडे बघा आपले 2 थाली रेडी आहेत. आता मी घेऊन चाललो. तोपर्यंत अजून 2 रेडी होतील ना. हा. चला, 2 थाली वरती गेली. आता एक थाली रेडी होईल ना. हो तर ही थाली घेऊन जातो. सॅलड, भाकरी, मेथीची भाजी आणि चटणी. वाटी. तिकडे बघा आमची अशी तिघांचा ग्रुप काम करतो आहे. याच्यात चटणी द्यायची राहिली, बरोबर. चमचा द्यायची गरज नाही ना. नाही नाही. आणि असं समजा तुम्ही कधी आलात आणि तुम्हाला आमरस खायचा वाटला तर तो आमरस तुम्ही कधीही मागू शकता. ते काय वाटले तर फोडून किंवा इनडायरेक्टली तुम्ही डायरेक्ट एक 200 रुपयाची बॉटल पण घेतलात ना आणि वरती खाली करून पियालात ना तरी चालेल. बरं नाही. एक्स्ट्रामध्ये चटणी पाहिजे 1 वाटी हा. आणि सॅलड पाहिजे एक्स्ट्रा. भाकरी आधी सध्या नको, खातात आहेत ना. हा. आणि एक एवढी सफिशियंट भाकरी आहे ना मम्मी, ही जाडजूड. हा, माझे म्हणजे भाकरी मोठ्याच असतात. एक पण बास होते. होय. आणि चटणी पण बघा आपण व्यवस्थित तेवढीच बनवतो ना. हो